बरे घालतात त्याची सोरी कशी असतात ती दोन्ही हातीन धर तू एक हातीन सांभाळ पण तो एक हातीन सांभाळ पण रुको अजगर अजगर है उधर देख कितना बड़ा है मी काय जाता तू मान पकड वडी घाल चल चल आता चल चल आल्या तर तुका घोडे तर लावला धरून हा ऍक्टिकडे जायचं असे हे कर पाहिजे ट्विस्ट कर पाहिजे पण ऍक्टिकडे जाऊ ए यार ता काढ सागा चल या ता काढ ना आला मारता ते पुसून घेता असं असं मार मारता सांगूया फोडून घेतलं तो हा आता पडतलो आणि काढलं डबल घाल काय होतं वर सोडतो पोटाला तुम्ही काहीतरी जंगलात सोडतो पोटाला ते पोती पोती केलं दाखला मला पोती तू मारतो किती लहान असता पोती धर पोती जातो ना रे जातो ना पोती याने जाऊ पण जात डबल ना रेडी लल्ला तोंडान घातलेला बरं हे काम कर जायचे ना रा अशा धरपाची मला पोती बरी पोती ते काय किलो ड्रम मान मी घालपाक जाय पोती जावचे ना